श्री विठ्ठल भावपर देव भूलला भावाशी सांडूनिया वैकुंठासी उघडा आला पंढरपुरा तो परात्पर सोयीरा पाहुनिया पुंडलिका भूलला तयाच्या कौतुका उभा राहिला विटेवरी एका जनार्दनी हरी भावाचे नि भक्ती थोर भावे तुटे वेर झार भावे अंकित देव भक्ताचा वेदशास्त्र बोले वाचा भावे गुरु शिष्य दोन्ही भावयुक्त सर्व गुणी भावे झाले भक्ती पंथ भावे पुरे मनोरथ एका जनार्दनी भाव भावे दिसे देही देव भावाची बळे होऊन लहान आपुले थोरपण विसरला न म्हणे याती कुळते सुशीळ उत्तम चांडाळ हो का कोणी अट्टहासे करिता नामाचा उच्चार उतरी पैल पार भवनदीचा एका जनार्दनी भक्तांची आवडी घालीत से उडी वैकुंठाहुनी जीव भाव जेणे अर्पियला देवा तयाची ते सेवा देव करी न म्हणे नीच अथवा उंचपण भावासे कारण मुख्य देवा देव भावासाठी लागे पाठोपाठी एका जनार्दनी भेटी देतो देव चरणामृत देव स्वादला वटपत्री तो बाळ झाला अभिनव भक्तीने लिगोडी चुरचुरा पाव चोखी आवडी भक्ती रसाची लागली गोडी तोंडीचा अंगुष्ट बाहेर न काढी एका जनार्दनी सांगतो भाव आपुली गोडी आपण घ्यावो एका भावासाठी देव धावे उठा उठी पोहे सुदाम देवाचे भक्षी आवडीने साचे खाऊन या भाजी पान दिधले भोजन ऋषीशी आवडीने कण्या खाय प्रेम न समाय अंतरी गवळीयांचे उच्चिष्ट खाये एका जनार्दनी धाये प्रेमे भक्तांची आवडी म्हणून याधुतो घोडी ऐसा प्रेमाचा भुकेला सेवक जाहला बळीद्वारी उच्चिष्ट फळे भिल्लणीची खायसाची आवडीने एका जनार्दनी उदार तो हा सर्वेश्वर विटेवरी राम भावाचा भुकेला सांडोनी दुर्योधन सदनाला विदुर गृहाप्रती गेला विश्रांती तेथे पावला शबरीची फळे भक्षी क्षीरनिधी शयन साक्षी
एका जनार्दनी निश्चय ऐसा देव भक्ताधीन सहसा जे वेदासी नातुडे श्रुतीसी साकडे ते उभे वाडे कोडे पंढरीये न माये चराचरी योगियांच्या ध्याना तया म्हणती कान्हानंदाचा जो आगम निगम लाजो निराहिले तया बांधिती वहिले उखळासी काळाचा जो काळ भक्ता प्रतिपाळ तया भेडविती बागुल आला म्हणूनी 12, 14, 16, 18 विवादती तो गाई राखी प्रीती गोकुळात एका जनार्दनी भक्तीचा भुकाळू खाय तुळसी दळू भाविकांचे स्वामीसी तो पुरे एक भाव गाठी वाऊगी श्रम निहती वाया जाय भावासाठी देव अंकित अंकिला राहिला उगला बळीचे द्वारी अर्जुनाचे रथी सारथी होऊनी राही मोक्षदानी भावासाठी विदुराचे घरी आवडीने भक्षी कण्या साक्षेपेशी खातो देव ओहे सुदाम्याचे खाऊनी तुष्टला एका जनार्दनी दिला सुवर्ण गाव भावे घातले कास देव झाला दास सोशी गर्भवास भाविकांचे भावची कारण या परते साधन आणिक नाही भावाचे निबळे जीवपणे ओवळे मन हे सोवळे ब्रह्म साम्य एका जनार्दनी भावची कारण सच्चिदानंदावरी खूण दाविली ते भाव भजना ते निपजवी भक्त देवा ते उपजवी आता भजनी देव केला भक्त वडील देव धाकुला सेवा करणे हा संकल्प भक्त देवाचाही बाप भक्ता कळवळा देवाचा देव झाला त्या भक्ताचा देव भक्ताचे पोटी झाला म्हणून आवड मोठी एका जनार्दनी नवलाव कैसा भक्तची झाला देव एका भावे कार्य सिद्धी एका भावे तुटे उपाधी एका भावे आधी व्याधी जन्म जरा पाश तुटे एका भावे करी भजन एका भावे संत जन एका भावे वेद वचन पाळिता तुटे भव पीडा एका भावे योग याग एका भावे तप अष्टांग एका भावे द्वैत ते सांग तेथे द्वैत नको बापा एका भावे रिघे शरण एका भावे एका जनार्दन एका भावे धरी चरण काया वाचा मनेशी योगी रिगाले कपाटी हठयोग साधिते आटी परितयासी दुर्लभ तो गोकुळी जाहला सुलभ यज्ञादिकी अवदाना नये तो गोपाळांचे उच्चिष्ट खाये
सदा ध्याती जपी तपी जासी, तो नाचे कीर्तनी उल्हासी. एका जनार्दनी प्रेमळ, भोळ्या भाविका निर्मळ. असो निसबरा भरी, बाह्य आणि अंतरी. संपुष्टा माझारी म्हणती देव, कल्पनेचा देव ऐसा जया भाव. तो न करी निर्वाहो आम्हालागी, सुक्षेत्री पुण्य अनुक्षेत्री पाप. नचले हा संताप कल्पनेचा, काशी हो पंढरी तीर्थयात्रा करी. सर्वत्र नरहरी तोची भाव, एका जनार्दनी सर्व सिद्धी असे. नाथिलेची पिसे मतवाद्या, जो जया चित्ती भाव तैसा तैसा होय देव. येथे संदेहो धरणे न लगे, द्रौपदी स्मरता माधव धाव घेतली लवलाहे. जया जैसा भाव तैसा देव होतसे. अशोकवनी सीता शुद्धी जाता हनुमंता, भावेची तत्वता कार्य सिद्धी. समरांगणी तो अर्जुन मोहिला से गोत्र देखून, तेथेची जनार्दन भावे गीता सांगे. ऐसा भावाचा लंपट सांडून आला से वैकुंठ. एका जनार्दनी नीट विटे उभा राहिला. जैसा जैसा जया भाव तैसा तैसा पावे देव. हा तो अनुभव पहा देही पहा विदेही. शुद्ध करावे ते मन जनी पहा जनार्दन. एका जनार्दनी भाव देही वसत से देव. देवासी तो पुरे एक भाव, नेणे वैभव दासाचे. जया चित्ती जीवासना, तैसी कामना पुरवणे. नाही पडत गोवा गुंती, आपण हाती करीतुसे. एका जनार्दनी अंकित राहे, तिष्ठत द्वारी त्याच्या. अंगावरी आलिया घाव, अवघा देव निवारी. काया वाचा शरण आता, नुपेक्षी अनाथा विठ्ठल. मुख्य आधी पाहिजे भाव, तेणे देव कव घाली. एका जनार्दनी भावा पाठी, धावे उठा उठी देव मागे. महालाभ हाची आहे, जो या गाये विठ्ठलासी. प्रेम भरित सदा कंठ, अंगी बळकट भावना. हिची वैराग्याचे सार, वाया कासया विरझार. एका जनार्दनी भाव, अवघा पाठी पोटी देव. समसाम्य सर्वाभूती,
जासी घडे भगवत भक्ती, झालिया सद्गुरु कृपा, सर्व मार्ग होय सोपा. हृदयी ठसताची भाव, प्रकटे देवाधिदेवो. भक्ता भावार्थे विकला, एका जनार्दनी देखिला. झाली या गुरु कृपा सुगम, सर्वत्र ठावे परब्रह्म. तेथे नाही जन्म मरण, भवबंधन असेना. ऐसा धरिता विश्वास, काय उणे मग तयास. एका जनार्दनी भाव, स्वये आपणची होय देव. सकळ साधनांचे सार, जनार्दन इतका उच्चार. येणे घडे सर्व कर्म, नको भेदा भेद वर्म. सांडा द्वैताचा भाव, तेणे सर्व दिसे वाव. एका जनार्दनी भाव, भाव तेथे वसे देव. आरशा लागी लागता मळ, मुख न दिसेची निर्मळ. मळतो झाडून पाहता, मुख दिसे निर्मळता. पाहता शुद्ध भाव रीती, परमार्थ हाची चित्ती. एका जनार्दनी हा विचार, आरशा सारिखा प्रकार. शुद्ध भाव चित्ती तरी, काही न लगे युक्ती. न लगे आणिक विचार, शुद्ध भाव हाची सार. भावाविण वांझे साधने ती अवघी ओझे. एका जनार्दनी भाव पाववी, अक्षय तो ठाव. अभाग्य न भजती भगवंती, त्यासी पृथ्वी असे जडत्व देती. जळे दिधली त्या अधोगती, तेजे दिधली त्या संताप वृत्ती. ऐशा कैसेनी भेटे भगवंतू, नरदेही मुकले निज स्वार्थू. जन्म मरणाचे भोगीती आवर्तू, त्यासे विमुख होय हृदयस्थू. वायूने दिधले त्या चंचळत्व, नभे दिधले त्या भाव शून्यत्व. महतत्वे हरिले निज सत्व, माये दिधले त्या ममत्व. सभाग्य भावे भजती भगवंती, त्यासी पृथ्वी देतसे निज शांती. जळे दिधली मधुर रसवृत्ती, तेजे दिधली निज तेज प्रभा दीप्ती. ऐशा सहजे प्रसन्न होय देवो, जेणे भूतांचा पालटे देह भावो. निजी निजाचा वाढे निर्वाहो, जनी विजनी अखंड ब्रह्म भावो. वायू उपरमे दे निश्चळत्व, नभे दिधले त्या अलिप्तत्व. महत्तत्वे दिधले शोधित सत्व, माये दिधले सद्विद्या परमतत्व. एका जनार्दनी निज भक्ती, तै अलभ्य लाभो होय प्राप्ती. भूते महाभूते प्रसन्न होती, तेणे न भंगे ब्रह्मस्थिती. भाव लागला भगवंती, हरिरूप पवित्र जगती. पाहता कर्मा कर्म गती,
ब्रह्मस्थिती अखंड भक्ती म्हणे सोहम शक्ती सांडी भवभय आसक्ती पाहता निज भाव विरक्ती सर्वाभूती भगवंता करिता कर्माचे देहाचरण कर्म सबाह्य चैतन्य देहविदेह वसान गमनागमन खुंटले एका जनार्दनी एकपण अनन्य भावे पैशरण जन्म मरणा आले मरण ब्रह्म परिपूर्ण पूर्णत्वे जो जो धरशील भाव ते ते देईल देव ये अर्थी संदेह मानू नको भावे भक्ती फळे भावे देव मिळे निज भावे सोहळे स्वानंदाचे एका जनार्दनी भावाच्या आवडी मनोरथ कोडी पुरवी तेथे भावे विन देव नयेची पै हाता वावुगे फिरता रानो मुख्य ते स्वरूप पाहिजे तो भाव तेणे आकळे देव निसंदेह संत समागम नाम ते पावन वाचे नारायण हाची भाव एका जनार्दनी सोपा मंत्र राम गाता जोडे धाम वैकुंठीचे अवघे अवघे ते देव अवघे अवघे एक भाव अवघे अवघे प्रेमळ अवघे अवघे निर्मळ अवघे अवघे भावाचे अवघे अवघे प्रेमाचे अवघा एका अवघा अवघा जनार्दन एका देवासी तो पुरे एक तुळसी पान बरे नाही आणिक आवडी भावासाठी घाली उडी कण्या भाजी पान फळे खाय न पाह्याती कुळ सोय प्रीतीने दही भात उचिष्ट गोवळ्यांचे खात भक्ती सुखे भुलला हरी एका जनार्दनी निर्धारी भावे करा रे भजन भावे करा नाम स्मरण भावे जावे पंढरीसी भावे नहावे भीमरथीसी भावे करा प्रदक्षिणा भावे करा जागरणा भावे व्रत एकादशी एका शरण जनार्दनासी आम्हासी विश्वास पुरे एक भाव या विठ्ठला वाचोनी देव न मानो कोणा विश्रांतीचे घर संतांचे माहेर करीती निर्धार वेदशास्त्रे जनार्दनाचा एका प्रेमे तो आठवी विठ्ठल साठवी हृदया माझी पाऊला पाऊली चिंतावी माऊली विठाई साऊली आदी अंती लोहे परता भाव आतुडेची देव हाती मग बैसलासे दृढ हृदय मंदिरी सभायाभ्यंतरी कोंडोनिया एका जनार्दनी जडला विठ्ठल लोहे तो निर्बळ आता कधी बहुमते बहुमते मतांतरे
आम्हा निर्धारे नावडती अविनाश आहे सुख पंढरीसी या लागी तयासी न विसंबो विठ्ठल देवो जेथे उभे पुढे शोभे पुंडलिक एका जनार्दनी भ्रमर कमळ परिकर विठोबा देव प्रसन्न झाला माग म्हणे वहिला भक्त घरोघरी विचार पुसो गेला भाव की भ्रांती आळस की भक्ती विचारुनी व्यक्ती ठाई ठेवा अरे हे गुह्य गौप्य कुडे करू नये उघडे तरी द्वारोद्वार पुसू जाय वेडे विलंब करिता पाहो उदास झाला देव निवालिया खंती न घाली म्हणे घावो शिकविले नायकती वरिले ते करीती आपुलेनी कर्मे आपण गुंतताती एका जनार्दनी शीतळ भाव आळसेची देव दुराविला सर्वाठाई ज्याची सत्ता तो भक्ताधीन तत्वता ज्याची आज्ञा प्रमाण 12 अंगुळे विचरे प्राण आज्ञा ज्याची धडफोडी पर्वत बैसकान सोडी ज्याची आज्ञे विण पवनून चाले एक क्षण जो सर्वांसी आधार एका जनार्दनी विश्वंभर भक्त देवा ते भजती देव भक्ती धरी प्रीती ऐसा एकमेकांचा ठावो भक्ता अंगी देव पाहो अलंकार एक सुवर्ण तैसे नाही दुजे पण एका आधी एक पाठी एका जनार्दनी राहाटी एक एकाच्या भावा गुंतुनी ठेले अनुभवा प्रेम न समाये गगनी धन्य धन्य चक्रपाणी उद्धरी पतिता मोक्ष देतो सायुज्यता एका शरण जनार्दनी उदार हा जगदानी आधी देव पाठी भक्त ऐसे मागे आले चालत हेही बोलणेची वाव भक्ताधिकैचा देव भक्त शिरोमणी भावाचा देव लंपट झाला साचा भक्तासाठी अवतार ऐसा आहे निर्धार वडील भक्त धाकुला देव एका जनार्दनी नाही संदेह सप्रेम करिता भजन नोहे भावाचे बंधन भक्ताचे आधीन देवो नाही नाही हो संदेहो भक्तीची एवढी गोडी वैकुंठाहून निघाली उडी भक्ता माझी देव असे देवांगी भक्त दिशे ऐसी परस्परे मिळणी शरण एका जनार्दनी देव भक्त दोन्ही समची सारखे पाहता पारिखे न दिसे दुजे भक्ताचे अंगी देव असे
देवाचे हृदयी भक्त वसे, ऐसी परस्परे मिळणी, शरण एका जनार्दनी. भक्ता वाचुनी देवा कैचे रूप कैचे नावा, भक्ती धरुनी आवडी, देवा लाविली से गोडी. भक्ता वाचुनी पुसे कोण देवा नाही महिमान, भक्ती करुनी निर्धार, देवा धरविला अवतार. उभयता नो हे तुटी, एका जनार्दनी मिठी. देव म्हणे भक्तासी आवडी, मी झालो तुमचा गडी. सांगाल ते करीन काम, मजवर ठेवा तुमचे प्रेम. भाव मज द्यावा, आणिक मज नाही हेवा. आवडीने देव बोले, भक्ता माझी सोये खेळे. खेळता गोपाळी, एका जनार्दनी गोकुळी. माझा भक्त मज अंतरी, मी सदा बाहेरी तिष्ठतसे. आईशी परस्पर खूण, जाणती ते ब्रह्मज्ञान. माझी सायुज्यता मुक्ती, घेऊनी बळे मीच होती. सायुज्या परीस भक्ती गोड, एका जनार्दनी धरिती चाड. बहु बोलाचे नाही कारण, मी देह भक्त आत्मा जाण. माझा देह शरीर जाण, भक्त आत पंच प्राण. नांदे सहज भक्त आत, मी देह भक्त देहातीत. एका जनार्दनी भक्त, देवपणा मी भक्तांकित. नामरूप मज आणिले जीही, त्यांची या उपकारानो हे उतराई. भक्ताचे उपकार कशाने फेडी, या लागी त्याचे उच्चिष्ट काढी. भक्ताचे निपालटे येतो गर्भवासा, उपकार उतराई नो हे कैसा. एका जनार्दनी उतराई नो हे, या लागी भक्तासी नवी संबे जीवे. मज भक्त आवडता फार, ऐसा माझा निर्धार. भक्ता अंगी मीच वसे, माझा भक्त मज माझी असे. मज आणले नाम रूपा, भक्त सखा माझा तो. एका जनार्दनी निर्गुण, भक्ती सगुण मज केले. तुमचे अप्रमाण होता बोल, मग फोल जेवित्व माझे. कासया वागवू सुदर्शन, नाही कारण गदेचे. तुमचा बोल व्हावा निका, हेची देखा मज प्रिय. मज यावे उणेपण, तुमचे थोरपण प्रकाशू द्या. एका जनार्दनी देव, स्वयमेव बोलती. माझी ब्रीदावळी
कदा काळी न संडी मी तुम्हा पडता अंतर मज वाटे हुर हुर तुमची न होत भेटी मज दुःख पोटी अनिवार अंकित अंकिलो तुमचा एका जनार्दनी सत्य साचा तुम्हासाठी उणे पण स्वय मज लागून येऊ द्या प्रतिज्ञा तुमची न्यावी सिद्धी मधी उपाधी येऊ नेदी घेऊन हाती सुदर्शन आले विघ्न निवारी दारवंठा राखीन तुमचा एका जनार्दनी साचा ब्रीद माझे देवगुज सांगे भक्ता अंकित अंकिता तुमचा मी तुम्हा लागी अवतार धरणे साचार मज लागी तुम्हा न यावे उणेपण माझे थोरपण कोणवानी म्हणून गळा घाली मिठी एका जनार्दनी पडली गाठी भावे करिता माझी भक्ती मी आतुडे भक्ता हाती माझे भक्ती परते साधन नाही ओ निरुते माझे भक्तीचे महिमान भक्त जाणती सज्ञान एका जनार्दनी भाव स्वये बोलतसे देव भावे करिता माझी भक्ती मी आतुडे भक्ता हाती माझे भक्ती परते साधन नाही ओ निरुते माझे भक्तीचे महिमान भक्त जाणती सज्ञान एका जनार्दनी भाव स्वय बोलत से देव जो जो कोणी भजनी बैसे तेथे मी दिसे तैसाची उपासनेचा निर्वाहो सर्वाभूती देवाधिदेव हो का माझी प्रतिमा मूर्ती अंतरज्योती मी वसे तेथे करिता भावे भक्ती एका जनार्दनी मुक्ती तयासी जे भजती मज जैसे मिही तया तैसा असे जया जैशी पैवासना मिही तैसा होय जाणा हो का माझी प्रतिमा मूर्ती आदरे करिता माझी भक्ती मी जनी आसोनी निराळा एका जनार्दनी अवलीला मज जे अनुसरले काया वाचा मने त्यांचे चालवणे सर्व मज ऋणवई त्यांचा अनंत जन्माचा जे गाती वाचा कीर्ती माझी तयांची आद्वारी लक्ष्मी सहित उभा मी तिष्ठत याचकपणे सर्व जड भारी जाणे योगक्षम एका जनार्दनी नेम जाणा माझा मजसी जेणे विकिले शरीर जाणे मी निर्धारे अंकित त्याचा त्याचे सर्व काम करीन मी अंगे पडोने दिव्यंगे सहसा कोठे
एका जनार्दनी त्याचा मी अंकित, राहे पैतिष्ठत त्याचे द्वारी. सर्व कर्म मदर्पण करिता मन शुद्ध होय, न्यूनते चढते जाण. करी संपूर्ण मी एक, माझ्या ठाई ठेवोनी मन. करी कीर्तन आवडी, मन ठेवोनी माझ्या ठाई. वसो कोठे भलते ठाई, एका जनार्दनी मन. करा मजची अर्पण, साक्षात्कार होता साच बद्धता नुरे तत्वता. माझा होता अनुभव, कल्पनेसी नुरे ठाव. माझे देखता चरण, संसारची नुरे जाण. माझी भक्ती करिता, दोष नुरेची सर्वथा. सर्वाठाई मी वसे, एका जनार्दनी भेद नासे. भाविकांच्या उदकासाठी रमा नावडे गोमटी. भाविकांचे उदक घेता, मज समाधान चित्ता. भाविकांचे उदका पुढे मज वैकुंठ ही नावडे. ऐशी भाविकांची गोडी, एका जनार्दनी घाली उडी. स्वर्ग नरक इहलोक, यांची प्रीती सांडोनी देख. भाविकरिता माझी भक्ती, भाविक आपे आप उद्धरती. गव्हांची राशी जोडिल्या हाती, सकळ पक्वान त्याची होती. द्रव्य जाहले आपुले हाती, सकळ पदार्थ घरा येती. एका जनार्दनी बोध, सहज घडे एकविध. माझा शरणागत न दिसे केविलवाणा. ही तो लाज जाणा माझी मज, एकविध भावे आलिया शरण. कर्म धर्म जाण पूर्ण त्याचे, समर्थाचे मुला काय खावयाची चिंता. तैसे मी त्या तत्वता न विसंबे, एका जनार्दनी हा माझा नेम. आणिक नाही वर्म भावे विण. माझा भक्त मज भीतरी, मी स्वय असे तया माझारी. बहु बोलाचे नाही कारण, मी देह तो आत्मा जाण. माझी या भक्तीसी जे लागले, ते मीच होऊन ठेले. एका जनार्दनी अभेद, तया हृदयी मी गोविंद. पूजे माझी या भक्ताते, तेणे संतोष होत माते. भक्त माझा मी भक्ताचा, ऐसे परंपरा साचा. देव भक्त पण वेगळीक नाही जाण. भक्त जीविताची धालो, एका जनार्दनी लाधलो. वमिल्या मिष्टाना, परतो
करतो निश्रद्धा न धरी रसना, ऐसे आठवता माझे गुण, मिथ्या ठाई नसे भान, जेथे कर्माचे परिपाठी, हे तो पुन्हा नये गोष्टी, एवढे कथेचे महिमान, एका जनार्दनी शरण, भावे करिता माझी भक्ती, विषय वासना जळूनी जाती, चालता माझे भक्ती पंथी, सकळ साधने जळूनी जाती, माझिया निज भक्ता, न बाधेची संसार व्यथा, प्रल्हादा गांजिता जग जेठी, मी प्रकटलो कोरडे काष्ठी, द्रौपदी गांजिता तात्काळी, कौरवांची तोंडे केली काळी, गोकुळी गांजिता सुरपती, गोवर्धन धरिला हाती, अर्जुन प्रतिज्ञेचे वेळी, म्याल पविला हेळी, अंबऋषीचे गर्भवास, म्या सुशिले सावकाश, भक्त चरणीची माती, एका जनार्दनी वंदिती. श्री विठ्ठल भक्तवत्सलता. जी जी भक्त बोलते वचने, ती प्रमाण करणे देवा, याजसाठी अवतार, धरी मत्स्य कासव सुकर, भक्त वचनाउणे पण, येऊने दिजाण निर्धारे, सोये गर्भवास सोशी, अंबऋषी कारणे, एका जनार्दनी ब्रिदसाचा, वागवी भक्ताचा अभिमान, अंबऋषी राया पडिले सायास, सोसी गर्भवास सोये देव, उच्चिष्ट ही खाता प्रायश्चित्त से, गोपाळांचे ग्रास खाय हरी, एका जनार्दनी भक्ताचा अंकित, म्हणून तिष्ठत विटेवरी, भक्ता लागी अनुमात्र व्यथा, तेन साहवी भगवंता, करुणी सर्वांगाचा ओढा, निवारितसे भक्त पीडा, होऊनी भक्ताचा अंकितू, सारथी पण तो करीतू, प्रल्हादासी दुःख मोठे, पोताची काष्ठी प्रगटे, ऐसा अंकित चक्रपाणी, एका शरण जनार्दनी, भक्तपणासान नव्हे रे भाई, भक्ताचे पाय देवाचे हृदयी, भक्त तोची देव, भक्त तोची देव, जाणती हा भाव अनुभवी, दान सर्वस्वे उदार बळी, त्याचे द्वार राखे सदा वनमाळी, एका जनार्दनी मिती नाही भावा, देवची करीतो भक्ताची सेवा, वाहे भक्तांचे उपकार, नसंडी भार त्यांचा तो, म्हणे इही थोरपण आम्हा, ऐसा वाढवी महिमा भक्तांचा, एका जनार्दनी कृपाळू, दिनाचा दयाळ विठ्ठलू, मिठी घालून या भक्ता,
म्हणेशी नले ती आता धावे चुरावया चरण ऐसा लाघवी आपण योगियासी भेटी नाही तो आवडीने कवळी बाही एका जनार्दनी भोळा भक्तालिंगी सावळा देवासी तो आवडे भक्त नाही हेत दुसरा बळी सर्वस्व करिदान त्याचे द्वारपाळपण केले त्वा धर्म सदा होय उदास त्याचे घरी तुझा वास तुझा भक्त अंब ऋषी त्याचे गर्भवास सोशिशी तुम्ही उदार जगदानी शरण एका जनार्दनी शुद्ध करूनी या मन नारायण चिंतावा मग उणे नाही काही प्रत्यक्ष पाही अनुभव आठविता उपमन्यू बाळ दिला क्षीरसागर सुढाळ ध्रुवे चिंतिले चरणा आढळपदी स्थापिले जाणा विभीषणे केला नमस्कार तया केले राज्यधर विषपाजिता पुतना पाठविले वैकुंठ सदना गणिकेने आठविले तिसी वैकुंठी बैसविले हिनयाती कुब्जा दासी झाली प्रिय ती देवासी अर्जुनाच्या भावार्थासाठी रथ हाकी जग जेठी गोपाळांची आवड पोटी उच्चिष्टासाठी लाळ घोटी विदुराच्या भक्षी कण्या येणे आवडी मानी मना एका शरण जनार्दनी दासान विसरे चक्रपाणी अष्टांग योग साधिती साधनी तो हरी कीर्तनी नाचे बापा यज्ञादिकी अवदान निघेवो माये तो उभा राहुनी क्षीरापती खाये पवन कोंडोनी योगी जाती निराकारी तो हरी धर्माघरी पाणी वाहे सनक सनंदन जया ध्याता ती आवडी तो अर्जुनाची घोडी धुतो हरी एका जनार्दनी भक्तांचा अंकित म्हणून तिष्ठत विटेवरी देव धावे मागे न करी आळस सांडिता भवपाश माया जाळ सर्व भावे जे का शरण रिघती तयांचे ओझे श्रीपती अंगे वाहे नको भुक्ती मुक्ती सदा नामी हेत देव तो अंकित होय त्यांचा एका जनार्दनी ऐसा ज्यांचा भाव तया घरी देव पाणी वाहे देवासी आवडे भक्त समागम त्याचे सर्व काम करी अंगे भक्ता काजा लागी अवतार धरी नांदे भक्ता घरी स्वय देव भक्ता विण देवा काहीची नावडे भक्त तो आवडे सर्व काळ एका जनार्दनी भक्तांचा अंकित देव सदोदित सोयी होत
नातुडे जो योगी ध्याना, तो समचरण पंढरी. भोळा सुलभ भाविकासी, दर्शने सर्वांसी सारखा. अभेदाच्या न धावे मागे, भाविका लागे पाठोपाठी. शुद्ध देखताची भाव, एका जनार्दनी उभा देव. उदार देव उदार देव, नाशी भेव भक्तांचे. प्रल्हादाचे निवारी घात, राखीला जळात अग्निसी. पांडवांचे करी काम, निवारी दुर्गम स्वअंगे. गवळीयांची गुरे राखी, आपण शेखी एकला. येता शरण एकपणे, एका जनार्दनी ऐसे देणे. दयाळू उदार पंढरी राव, भाकिता कीव पुरवी इच्छा. ऐसा याचा अनुभव, आहे ठाव मागुनिया. जे जे होती शरणागत, पुरवी आर्त तयांचे. उपमन्यू ध्रुव बाळ, दिधले आढळ पद त्याते. पुराणी तो व्यासे बहु, वर्णिले दाऊ कासया. एका जनार्दनी एकची भाव, तेणे देव तुष्टत. दयेचे धाम नेघे कोणाचाही श्रम. हरिवर्णी सप्रेम, दृढ निज भावे. प्रसन्न होऊनी दिना ते पाहतो. आवडी उद्धरितो भाविकासी. एका जनार्दनी भक्तीसे भुलला, म्हणून वेडावला भक्ता मागे. खुरपू लागे सावत्यासी, न पाहे यातीसी कारण. घडी मडके कुंभाराचे, चोख्या मेळ्याचे ढोरे ओढी. सजन कसायाचे विकी मांस, दामाजीचा दास सोय होय. एका जनार्दनी जनी संगे, दळू कांडू लागे आपण. देखावया भक्तपण, रूप धरिले सगुण. तो हा पंढरीचा राणा, वेदा अनुमानान येतो. भाविकांचे पाठीमागे, धावे लागे लवलाही. खाये तुळसी पत्र पान, न म्हणे सान थोडे ते. एका जनार्दनी हरी, आपुली थोरी विसरे. 10 अवतार घेत भक्तांची आकाजा. तो हा विटेवरी राजा पंढरीचा. भक्तांचे उणे न पाहे आपण, उच्चिष्ट काढी धर्मा घरी न लाजे जाण. अर्जुनाची घोडी रणांगणी धुतली, भक्तान येऊने कृपेची माऊली. एका जनार्दनी भक्तांची आकाजा, विटेवरी उभा राहिला सहजा. एकपणे एकला दिसे, उभासे विटेवरी. नेणती यासाठी लहान, होय आपण स्वइच्छे.
जाणताची लागे चाड न धरी भीड तयाची एका जनार्दनी शरण भवमोचन तारक एका घरी चोरी लोणी एका घरी वाहे पाणी एका घरी बांधिला राहे एका घरी चिमणा होय एका घरी ब्रह्मचारी एका घरी भोगी नारी एका घरी सुखे नाचे एका घरी प्रेम त्याचे ऐसा व्यापला दोही घरी एका जनार्दनी श्री हरी एका द्वारी द्वारपाळ एका घरी होय बाळ एका घरी करी चोरी एका घरी होय भिकारी एका घरी युद्ध करी एका घरी पूजा बरी एका घरी खाय फळे एका घरी लोणी बळे एका एकपणे एकला एका जनार्दनी प्रकाशला एकाची चाडे उगवी बहुतांची कोडे म्हणून उभा विटेवरी पाऊले समची साजिरी एकासाठी गर्भवास एका द्वारी रहिवास एका घरी उच्चिष्ट काढी एकाची रणीधूत घोडी एका द्वारी भिकारी होय एका घरी भाजी खाय एका एकपणे हरी एका जनार्दनी दास्य करी ज्याची प्रतिज्ञा निर्धारी देवा हरी आणि येले तो हा शंतनु चारावो भीष्म देवो संग्रामी शस्त्र न धरी ऐसा बोल साचा केला संग्रामी विकल पडताची अर्जुन धरिले सुदर्शन हस्तकी ऐसा कृपेचा कळवळा एका जनार्दनी पाळी लळा भक्त चरणीचे रजकण हृदय वाहे नारायण भक्ता पडता संकट देव अंगे सोसी कष्ट गांजिता प्रल्हादा नेहटी स्वये प्रगटला कोरडे काष्ठी द्रौपदी गांजिता तात्काळी कौरवांची तोंडे केली काळी गोकुळी गांजिता सुरपती गोवर्धन धरिला हाती अर्जुना ते संकट प्राप्ती दिवसा लपवी गभस्ती अंबऋषीचे गर्भवास स्वये सोसी ऋषिकेश एका जनार्दनी दास होय भक्तांचा सावकाश कासया साधन तपाची हावा पाचारिता धावा येतो लवलाही ऐसा अंकिला धावे वचनासाठी पहा जग जेठी भक्त काजा संकटी पडली गजानक्र मिठी धावे उठा उठी ब्रीदासाठी अळीकर धाकुटा ध्रुव बैसेवनी तयासी तत्क्षणी अढळ केले पडता संकट द्रौपदी करी धावा धावे लवला ह्या सारुनी ताट एका जनार्दनी भक्त काज कैवारी धावे सत्वरी आपुल्याला जा अवरोध विरोधे करिता हरी भक्ती सायुज्यता मुक्ती देणे तया
ऐसा कृपाळू लक्ष्मीचा पती, पुराणे वर्णिती महिमा ज्याचा. विषपाजू आली पुतना राक्षसी, अक्षय पदासी दिले तिसी. अगबग केशी असुर वधिले, सायुज्यता दिले पद त्यासे. एका जनार्दनी भक्तांचा कैवारी, ब्रीद हे साचारी मिरवतसे. ज्ञानराजासाठी सोये भिंत ओढी, विसरुनी प्रौढी थोरपण. तो हा महाराज चंद्रभागे तीरी, कट धरुनी करी तिष्ठतसे. नामदेवासाठी जेवी दही भात, न पाहे उचित आन दुजे. गोरियाचे घरी सोय मडकी घडी, चोखियाची ओढी गुरे ढोरे. सावत्या माळ्यासे खुरपू लागे अंगे, कबीराचे मागे शेले विणी. रोहिदासा सवे चर्म रंगू लागे, सजन कसायाचे अंगे मांस विकी. नरहरी सोनारा घडू फुंकू लागे, दामाजीचा वेगे पाडीवार. जनाबाईसाठी विचितसे शेणी, एका जनार्दनी धन्य महिमा. भक्तांच्या उपकारासाठी नोहे पालट उतराई. ज्ञानोबाची भिंत ओढी, उच्चिष्ट पात्रे काढी धर्माघरी. जीवी नाम देवा संगे साची, सुदाम्याचे पोहे भक्षी. विष पितो मीराबाईसाठी, विदुराच्या हाटी कण्या सोये. एका जनार्दनी अंकितपणे, द्वार राखणे बळीचे. दासासी संकट पडता जड भारी, धावे नाना परिरक्षणार्थ. पडता संकटी द्रौपदी बहीण, धावे नारायण लवलाहे. सुदामियाचे दरिद्र निवटिले, द्वारके तुल्य दिले ग्राम त्यासी. अंबऋषीसाठी गर्भवास सोशी, परीक्षितीसी रक्षी गर्भा माझी. अर्जुनाचे रथी होऊन सारथी, उच्चिष्ट भक्षिती गोवळ्याची. राखिता गोधने मेघ वरुषला, गोवर्धन उचलिला निजबळी. मारुनी कंसासुर सोडिले पितर, रक्षिले निर्धारे भक्त जन. एका जनार्दनी आपुले म्हणविता, धावे हरी सर्वथा तया लागी. भक्तासी संकट पडता, धावे देव तत्व तालवलाहे. ऐसा अनुभव आहे, देवलवला हे धावत. द्रौपदी पडता संकटी, धावे उठा उठी देव तेव्हा. पडता संकट प्रल्हादासी, कोरडे काष्ठीसी देव जाहला. पडता संकट गजेंद्रासी, हाके सरसी उडी घाली. एका जनार्दनी निर्धार, स्मरता साचार धावत. मानी भक्तांचे उपकार, धरी गवळ्या घरी अवतार. प्रेमे नाना छंदे नाचे, उणे पडो दिसाचे. अंगे धाव घाली, ऐसी कृपेची माऊली. एका जनार्दनी साचा,
देव अंकित भक्तांचा. मानी भक्ताचे उपकार म्हणून धरी अवतार. उच्चिष्ट काढी धर्माघरी नीच काम करी गवळ्याचे. अर्जुनाचे रथी बैसे सारथ्य सरसे करीतसे. एका जनार्दनी अंकितपणे द्वार राखणे बळीचे. भाविकांची आवड मोठी धावे पाठी रानो रान. कण्या खाये विदुराच्या उच्चिष्ट गोवळ्याचे परमप्रिय. उच्चिष्ट फळे भिल्लिणीची खाये रुची आदरे. पोहे खाये सुदाम्याचे कोरडे फके मारिसाचे. ऐशी भक्ताची आवडी देवा एका जनार्दनी करी सेवा. उत्तम अन्न देखता दिठी ठेवी पोटी जतन ते. तान्हुल्याची वाहे चिंता जीवी माता बाळा ते. नकळे तया उत्तम कडू परिपरवडू माता दावी. एका जनार्दनी तैसा देव घेत धाव भक्ता घरी. वत्साची येलळे जैसी धेनु अपैशी येत घरा. तैसा भक्ता घरी नारायण धावे आपण ओढीने. मुंगियांच्या घरा मूळ धाडीस मूळ कोण तो. एका जनार्दनी देव घेत धाव आपणची. याती कुळ काही नाणी तो मनासी. धावे त्यांचे पाठीसी लागवेगे. आपुले म्हणविल्या न देखे पारीखे. रक्षी त्या कौतुके आपुले काजा. एका जनार्दनी पहा अनुभव धावतसे देव लवलाहे. चातकाची तहान किती तृप्ती करुनी निववेक्षिती. धेनुवत्सा ते ओरसे घरी दुभते पुरवी जैसे. पक्वान सेवू नेणती बाळे माता मुखी घाले बळे. एका जनार्दनी बोले एकपण माझे नेले. बाळकाचे छंद जाण माता पुरविते आपण. बोबडे बोलता ते बोल माते आनंद सखोल. मागे जे ते दे आपण आळ पुरवे त्यासी देऊन. एका जनार्दनी ममत्व ते नोहे लौके का पुरते. भक्तिभावार्थ अर्पिला देव सर्वांगी धरिला. राणीची रान ठवन माळा भक्ती आणुनी घातली गळा. भक्त अर्पिता आवडी देव जाणे त्याची गोडी. भक्त भाव जाणुनी पाही
एका जनार्दनी राहे देही देवो विसरे देवपण अर्पी वासना भक्तासी भक्त देही सदावसे धर्म अर्थ अर्पितसे जे जे भक्ताची वासना पुरवी आपण त्याची क्षणा एका जनार्दनी अंकित उभा तेथेची तिष्ठत जे जे भक्तांची आवडी तया संकटी घाली उडी वाढवी आपुले आपण गोडी करी जोडी नामाची होय तयांचा अंकित नेणे लहान थोर मात आपुले आपण पुढे धावत न सांगता करी सर्व एका जनार्दनी कनवाळ पतित पावन म्हणवी दयाळ माता स्नेहे परिस सबळ भक्ता लागी स्वये रक्षी जे जे वेळे जे जे लागे ते न मागता पुरवी वेगी ऐसा भक्ताचा अंकित राहे द्वारे पैतिष्ठत आवडी गवळी यांची मोठी गाई राखी जग जेठी भक्ती भावार्थे भुकेला एका जनार्दनी विकला भक्ता जैसा मनोरथ पुरवी समर्थ गुरुराव नित्य ध्याता तयाचे चरण करी संसारा खंडन वानुचरणांची पवित्रता उद्धार जड जीवा तत्वता अवचट लागताची कर एका जनार्दनी उद्धार आम्हा सकळा देखता पूर्वी लळे तो सर्वथा जे जे मागावे तयासी ते ते देतो निज भक्तासी नमने अंकिताचा शिण राहे द्वारपाळ होऊन घोडे धुतले रणांगणी एका शरण जनार्दनी अंकित भक्ताचा नीच काम करे साचा काढी धर्माघरी उच्चिष्ट पात्रे निर्धारी उपजेसी रतला एका जनार्दनी भला भक्ताची एकाजे देव करिता न लाजे हा तो पहा अनुभव उदार पंढरीचा राव न विचारी याती कुळ शुची अथवा चांडाळ एका जनार्दनी शरण एका भावी निंबलोण भक्ताची आघरी निच काम देव करी धर्माघरी उच्चिष्ट काढी अर्जुनाची धुतो घोडी विदुराच्या भक्षी कण्या द्रौपदी धावण्या धाव तू एका जनार्दनी शरण एकपणे जनार्दन अंकित अंकिला देव भक्ताचा पैजाला पहा पुंडलिकासाठी उभासे वाळुवंटी युगे 28 झाली
न बैसे अद्यापि तो खाली, न बैसेची उभा असे, एका जनार्दनी भक्ती पिसे. भक्त अर्पिता सुमन माळा, घाली आवडीने गळा, ऐसा आवडीचा भुकाळू, श्री विठ्ठल दीन दयाळू. भक्ते भावार्थे अर्पिता, ते आवडे पंढरीनाथा. भक्तासाठी विटेवर, समपद कटी कर, ऐशी कृपेची कोवळी, एका जनार्दनी माऊली. पार नाही जयाच्या गुणा, तो उभा श्री पंढरीचा राणा. नवलगे माये भक्ताचे साठी, कटी कर ठेवूनी उभा वाळवंटी. न म्हणे तया कोणते बोल, उगा राहिला न बोले बोल. एका जनार्दनी भक्ताची आस, धरुनी उभा तिष्ठे जगदीश. कृपाळूपणे उभा विटेवरी, पाहे अवलोकुनी दृष्टी भरी. न पुरेची धणी न बैसे खाली, उभा राही समची पाऊली. युगे झाली नो हे लेखा, एका जनार्दनी भुलला देखा. भोळा देव, उंच नीच नेणे भाव. चोखियाच्या मागे धावे, शेले कबीराचे विणावे. खुरपू लागे सावत्यासी, उणे येऊनी दिकोणाशी. विष पिणे धावूनी जाणे, भाविकाची भाजी खाणे. कण्याची तो आवडी मोठी, एका जनार्दनी लाळ घोटी. भक्त दरुशने देवते तोषती, तिने आनंद चित्ती देवाची. भक्ताची स्तुती देवासी आनंद, भक्त निंदा होता देवा येतसे क्रोध. भक्त संतोषता देवासी सुख, एका जनार्दनी देवा भक्तांचा संतोष. देव पूजिती आपुले भक्ता, मज वाढविले म्हणे उचिता. ऐसा मानी उपकार, देव भक्ती केला थोर. देवा अंगी नाही बळ, भक्त भक्तीने सबळ. देव एक देशी वशी, भक्त नांदते समरसे. भक्ताची देवा आवडी, उणे पडोने दी अर्ध घडी. नाही लाज अभिमान देवा, एका जनार्दनी करी सेवा. भक्त नीच म्हणूनी उपहासिती, त्यांचे पूर्वज नरका जाती. भक्त समर्थ सोय बोले वैकुंठनाथ. भक्तासाठी अवतार, मत्स्य कुर्मादी सुकर. याती कुळ न पाहे मनी, एका शरण जनार्दनी.
अभेद भजनाचा हरिख देवभक्त झाले एक, कोठे न दिसे भेदवाणी, अवघी कहाणी बुडाली. हरपले देवभक्तपण, जनी झाला जनार्दन. देवभक्त नाही मात, मुळीच खुंटला शब्दार्थ. एका जनार्दनी देव, पुढे उभा स्वयमेव. देवभक्तपणे नाही तुझा भाव, एक रूप ठाव दोही अंगी. दुजेपण नाही, दुजेपण नाही, दुजेपण नाही दोही अंगी. एका जनार्दनी देवतेची भक्त, सबाह्य नांदत एक रूपी. देव आणि भक्ता एकचे विचार, तुझे पाहे तया घडे पातक साचार. देव आणि श्रुती सांगते पुराणे, देव आणि भक्त एक रूपपणे. एका जनार्दनी जया समता दृष्टी, भक्ता पाहता देवा होतसे भेटी. भक्ताविण देवा कैचे एक पण सेवा. भक्ताची सेवा देव करी, देव तिष्ठे भक्त द्वारी. भक्ताचे अंकित, लक्ष्मी सह देव होत. एका जनार्दनी भक्त, देवा हृदयी धरित. जेथे जेथे भक्त वसे, तेथे देव नांदे अपैसे. हाची पहा अनुभव, नका ठाव चळू देऊ. बैसले ठाई दृढ बैसा, वाचे सहसा विठ्ठल. एका जनार्दनी ठाव धरिता देव हाती लागी. वचन मात्रासाठी प्रगटला कोरडे काष्ठी. ऐसी कृपाळू माऊली, भक्तासाठी धाव घाली. कृपेचा कोवळा, राखे भक्ताचा तोलळा. एका जनार्दनी डोळा, पहा विठ्ठल सावळा. भक्ताची अनुमात्र व्यथा, न साहावे भगवंता. अंबऋषीसाठी गर्भवासा येत पोटी. प्रल्हादा कारणे, सहस्रस्तंभी गुरगुरणे. गोपाळ राखिले वनांतरी, तेथे उचलेला गिरी. राखिले पांडव जो हरी, काढिले बाहेरी विवर द्वारे. ऐसा भक्ताचा अंकित, एका जनार्दनी तया ध्यात. देवदासाचा अंकित, म्हणून गर्भवास घेत. उणे पडोने देवभक्ता, त्याची स्वयंवा हे चिंता. अर्जुनासाठी वरी, सोय शस्त्र घेत करी. प्रल्हादा कारणे, स्तंभा माझी गुरगुरणे. बळियाद्वारी आपण
रूप धरी गोजिरे सगुण ऐसा अंकित भावाचा एका जनार्दनी साचा शरणागतानुपेक्षी हरी ऐशी चराचरी कीर्ती ज्याची विभीषणे नमस्कार केला राज्यधर केला श्रीरामी उपमन्या दुधाचा पैछंद क्षीरसागर गोविंद त्या देतो ध्रुव बैसविला आढळपदी गणिका बैसली मोक्षपदी ऐशी कृपेची साऊली एका जनार्दनी माऊली होऊनी भक्तांचा अंकित पुरवीतसे मनोरथ ऐसी हे प्रचित उघड पाहा देव भक्ताचा अंकिला धावे आपण वहिला भक्ताची या बोला उणे पडोने दी उपमन्यूची आकाशासाठी क्षीरसिंधू भरुनी वाटी लाविली त्याचे होटी आपुला म्हणोनी वनी एकटे ध्रुव बाळ तयासी होऊनी कृपाळ दिधले पद अढळ आपुलियाला जा प्रल्हाद पडता साकडी खांबातून घाली उडी दैत्य मारी कडो विकडी आपुलिया चाडा पडता संकट पांडवासी जाहला सारथी धुरेसी मारविली बापुडी कैसी कौरवे सहकुळ ऐसा भक्ताची आकाजा धावे न धरत लाजा एका जनार्दनी दुजा एकपणे एकटू. श्री विठ्ठल श्रीकृष्ण उद्धव प्रश्न. द्वारके माझे श्रीकृष्ण एकदा करी देवार्चन उद्धवे कर जोडोन केला प्रश्न श्रीकृष्णा. सर्व देवांचा तू देव ईश्वरा न कळे तुझी माव शिनले सर्व ऋषी गण गंधर्व परितो नाकळ सर्वथा तुम्ही बैसोनी एकांती काय करीता श्रीपती हे होते पुसणे माझे चित्ती बहुदिवस श्री हरी ऐकून उद्धवाची मात तया बोले जगन्नाथ एका जनार्दनी विनवित सावधान परीसा. ऐके उद्धवा प्रेमळा सांगतो जीवाचा जिव्हाळा तू भक्तराज निर्मळा सुचिते ऐके मी बैसोनी आसनी पूजा करीतो निशिदिनी ते पूज्य मूर्ती तुझ लागुनी नाही ठाऊकी उद्धवा जयाचे निमाते थोरपण वैकुंठादी हे भूषण तयाचे पूजेचे महिमान एक शिव जाणे येरा नकळेची काही वाऊगे पडती प्रवाही उद्धवा तू
कुशिले पाही म्हणून तुझ सांगतो. माझे जे आराध्य दैवत ते कोण म्हणसी सत्य, भक्त माझे जीवीचे हेत जाणती ते. तया विण मज आवड नाही कोणता पोवाड, माझा भक्त मजवर पड काया वाचा मनेसी. माझे विश्रांतीचे स्थान माझे भक्त सुख निधान, काया वाचा मन मी विकिलो तयासी. ते हे भक्त परियेसी उद्धवा सांगे ऋषिकेशी, एका जनार्दनी सर्वासी तेची वदतसे. ऐकोनी कृष्णाचे बोलणे उद्धव संतोषला तेणे, म्हणे कृपा करुणी मज दाखवणे भक्तांचे मंदिर. मग धरुनी उद्धवाचा हात स्वैदावी श्रीकृष्णनाथ, आणि काशी नोहे ते प्राप्त हरी भक्तावीण. देवे देव घर उघडिले सन्मुख उद्धवा बैसविले. देव सांगतसे वहिले तया उद्धवा प्रती, एका जनार्दनी प्रेम भक्तांचे ऐकता नाम. प्राणी होती निष्काम अहर्निशी जपता. मुख्य आदिनाथ प्रणवाचे निज, पार्वती ते बीज उपदेशिले. सनक सनंदन अत्रि कपिल मुनी, नारदादी शिरोमणी भक्तराज. व्यासानी वशिष्ठ वाल्मिकादिक, ध्रुव प्रल्हाद देख शिरोमणी. एका जनार्दनी भक्ताचे महिमान, स्वये नारायण वाढवित. उद्धव अक्रूर गोपाळ सवंगडे, हनुमंतादिक बागडे भक्त देखा. गुहक विभीषण नळ नीळ देखा, ऐशी भक्त मालिका शोभतसे. एका जनार्दनी घेता त्यांचे नाम, सर्व हरती काम क्रोधादिक. गोपाळ गवळणी शोभती त्या मूर्ती, ते सुख परीक्षिती संत जन. ऐसे अपरंपार भक्त ते असती, स्वयेची श्रीपती दावितसे. एका जनार्दनी भक्ताचा तो मेळ, दावित सकळ वैभव हरी भक्ता. पुढे कली माझी होणार जे भक्त, ते मूर्तिमंत उद्धव पाही. पाहता पाहता समाधी उन्मनी, गेलासे बुडोनी सुखा माझी. एका जनार्दनी नाठवेची काही, देहीचा विदेही होऊनी ठेला. द्वारकेहुनी धावणे केले पुंडलिका कारणे. ऐसा कृपाळू दार उभा विटे श्याम सुंदर. न बोले म्हणून पाहे पुढे, चित्त ठेविले तिकडे. एका म्हणे जनार्दनी धन्य पुंडलिक मुनी.
नाना अवतार घेशे भक्तासाठी, कृपाळू जगजेठी म्हणून या, मत्स्य कुर्म रूप धरून या देवा, साधिले केशवा भक्त काज, एका जनार्दनी भक्ताचा कैवारी, गाती वेदचारी तुम्हाला गी. उतरावया धरा भार, घेतिला अवतार ही जगी, हे बळीये राम कृष्ण, केले कंदन दैत्यासी, केला जो जो कीर्ती घोष, उच्चारिता निर्दोष होती प्राणी, एका जनार्दनी कृपाळू भक्त स्नेहाळू समर्थते. उतरावया धरा भार, धरी अवतार कृपाळू, पाळी तसे भक्त लळा, नोहे वेगळा वेगळी का, जया आवडे जे काही, देताना म्हणे थोडे काही, पूर्वी इच्छा जैसी आहे, मच्छ कच्छ तयासाठी होय, ऐसा कृपेचा कोवळा, एका जनार्दनी पाहू डोळा, भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.